नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. माऊली, वारीच्या प्रवासाची पण किती मज्जा असते ना. एरवी घरात पाण्याचा ग्लास आणायला कोणाला तरी हाक मारणारे आपण या प्रवासात मात्र आनंदाने पायपीट करत असतो. ऋतूचा बहर, काळाचा प्रहर कोणता चालू आहे, रोजच्या मुक्कामाचं विसाव्याचं ठिकाण किती लांब राहिलंय, या सगळ्या हिशोबापासून दूर प्रवासाची मजा घेत दिवसभर हरिनाम, वेगवेगळ्या संतरचना, अभंग, गवळणी गात आत्मारामाला भेटण्याची वाटचाल सुरू असते आपली. पण हा सगळा बदल एकाएकी होतो असं नाही बरं का. वारीत उत्साहाचं उधाण येतं कारण कोणाचाही मीपणा आडवा येत नाही. तुम्ही पुरुष आहात की स्त्री, लहान आहात की मोठे, शारीरिक सौंदर्याने नटलेले आहात की मनाच्या सहज भावाने, या कशाचा म्हणून वारी किंवा तो पांडुरंग विचार करत नाही. तुम्ही वारी करायची ठरवली की तुम्ही फक्त वारकरी. आणि ही गोष्ट काही फक्त बोलायची किंवा सांगायची नाही आहे, तर वारीत पदोपदी याची ओळख पटते आपल्याला. साधं उदाहरण घ्या. एखाद्या विसाव्याच्या ठिकाणी किंवा मुक्कामाच्या ठिकाणी बहारदार गवळण किंवा भारूड रंगलेलं असतं. टाळ मृदुंगाचा ठेका त्याची शोभा वाढवतच असतो की तेवढ्यात एखादी आजी आणि एखादी पोर उठते आणि त्या सात्विक आनंदात फुगडीचा फेर धरला जातो. वयाच्या लहान मोठेपणाच्या कल्पना त्या निखळ हास्यात विरून जातात आणि ती फुगडी थांबली की या दोन माऊली एकमेकींचे चरणस्पर्श करून समोरच्यातल्या आत्मारामाला शुद्ध भावाने स्मरतात. किती ती सुंदर रीत, किती तो निरागस भाव. आणि हा आनंद उपभोगायला लागतं तरी काय, तर फक्त माझ्यातल्या मीच्या आधी आपलं म्हणून स्वीकारणं आणि पूर्ण मनाने तो स्वानंद भाव जपणं. मग साध्या भाषेत सांगायचं तर नराचा नारायण नक्की व्हायला लागतो आणि नजरेलाही समोर येणाऱ्या देहाच्या आधी त्यात वसलेलं ते सर्वेश्वराचं सुंदर रूप दिसायला लागतं. पण कटाक्षानं पाळायचा नियम एकच, मीच्या आधी आम्ही. संत सोपान काका यावर आपल्याला सांगतात, मी माझी कल्पना पळाली वासना, मी माझी कल्पना पळाली वासना, जनी जनार्दना सेवितसे. तू तव संपन्न आमुचे हो धन, तू तव संपन्न आमुचे हो धन, सांगितली खुण निवृत्ती देवी. तुझं माझी प्रेम गेले सप्रेमे, तुझं माझी प्रेम गेले सप्रेमे, जपव्रत नेम हारपले, जपव्रत नेम हारपले. सोपान सगळा न दिसेही डोळा, सोपान सगळा न दिसेही डोळा, तुची बा गोपाळा आत्माराम, तुची बा गोपाळा आत्माराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी.